नमस्ते. काय नाही. नमस्ते. कशात तुम्ही? बरं. तुम्हाला भेटायला वर्षादींना मी सांगितलं तुमच्याबद्दल. माझ्याने पाय पडायचे, देवाच्या पाय पडायचं. छान तुम्ही आलेत दिसतेस. ना, लय खूप आनंद वाटलं. देवाचा आशीर्वाद मला तुमच्याकडून भेटायचा. गरीबाचं छोट छान आहे, असं काही सुंदर नाही. आहे, छान आहे घर. स्वच्छ गरीबाचं ठेवलेलं घर आहे. वगैरे असं काही नसतं. घर महत्वाचं असतं. माणूस खूप महत्वाचा असतो. हो. नाहीतर बंगले मोठमोठे महाल असतात आणि माणुसकी नसेल तो उपयोग काय. माझी फार इच्छा होती आता कॉफी प्यावीची आणि ती इच्छा सुनीताने पूर्ण केली. नको जाऊ दे सुनीता. गरम आहे. तू न झुकणारी, तू गलाढणारी, तू न झुकणारी, तू गलाढणारी, नारी तू लय लय भारी. डंक वाजतो या तुझ्या नावाचा, मान मिळतो या केल्या कष्टाचा, नारी तू लय लय भारी. मी आज वर्षाताईंना मुद्दाम या माझ्या भगिनीसारख्या आहेत सुनीता पवार यांना भेटायला मी वर्षाजींना घेऊन आलेलो आहे. कारण का सुनीताताई एका मोठ्या संकटातून बाहेर आलेल्या आहेत सही सलामत, आणि त्याच्यावर मात करत त्यांनी मुलांची जबाबदारी असू दे, या प्रापंचिक ज्या जबाबदाऱ्या आहेत, जे काही आपण बघताय की त्यांच्या एक दिव्यांगत्वावर मात करून त्या कसं पुढे चाललेल्या आहेत, त्या घरातली कामं त्या कशी करतायत हे तुम्ही बघत असालच. आणि ज्या सफाईदारपणे ते काम करतायत, हो. खरोखरच म्हणजे मॅम काय करू, लहानपणात असताना माझे आई वडील मेले. हा, छोटे छोटे भाऊ बहिणी होते. एक छोटा भाऊ माझा जास्त करून सहाराला आहे. मोठा भाऊ पण आहे, पण काम बिगारी काम करते ना सगळे. बर. त्याच्यामुळे आता कोणाचा आधार किती दिवस राहील, पण छोटा भाऊ मला आधाराला आहे हा. असं नाही, पण सगळंच बघतोय तो पण. हो. शाळेचं फीस वगैरे लेकरायचं सगळंच बघतोय. बर. त्याच्यात आपलं पण घरचं काम कोणाला सांगायचं, पण तेवढं तर मला करणं भाग्य आहे ना. पोट कसं जगवायचं, कोण देते रोज रोज. हो हो. कुठून बी मागून काही आणू शकते, पण रोज भाकरी मागून खाणं हे चुकीचं आहे ना. आपलं पण मेहनतीचं पाहिजे असं वाटते ना. म्हणजे हे सुनीताताईंचं हे वाक्य मला फार आवडलं की रोज रोज लोकांकडनं मागून खाण्यापेक्षा आपण आपल्या पायावर उभं राहून स्वतःच्या कष्टानं करून खावं, म्हणून ते आपल्या दिव्यांगत्वावर मात करून स्वतः सगळं बनवून खाते. आणि रोज वर्षा भाकरी कशी मागणार, कशी मागणार, रोज रोज करते. म्हणजे ती रोज स्वाभिमानी आहे. वर्षाची आपल्या हवाबाई सिनेमाची जी नायिका जशी स्वाभिमानी आहे, खरंच. माहेरच्यांची मदत घेत नाही, बाकी कुणाची ती मदत घेत नाही, स्वतः कष्ट करते, तशी ही खरं नायिका आहे. आणि ती आता पोळी भाजते आहे. वा, ती सुंदर पद्धतीने त्याला उलटलं तिने. हो, म्हणजे तर थोडक्यात तावून सुलाखून बाहेर पडलेल्या आहेत नाही का वर्षाची. सुनीता, तुला किती मुलं आहेत? मॅम मला एक मुलगी एक मुलगा आहे. अच्छा. 6 वर्षाचा मुलगा आहे, 13 वर्षाची मुलगी. बरं, आणि तुझं लग्न किती वयात झालं होतं? 16 वर्षात. बापरे, किती कोवळं वय आहे. मग तेव्हा तुम्ही काय काम करायचं सुनीता तेव्हा ताई, मी सांगा ना. प्लास्टर बांधकामचे माल देत होते बिगारीचा. म्हणजे बांधकामाच्या बिल्डिंग वरती तुम्ही कामाला होते बिल्डिंग वरती सुनीता ताई. कामाला होते. हा. ते प्लास्टरचे ते पट्टीवर उचलून देताना ते मेन वायर लागलं. म्हणजे शॉक बसला. शॉक बसलं. म्हणजे मग दुसरी एक बाईला लागलं होतं. हम्म. मग त्यानं काय केली, असंच थांबली होती. मी म्हणलं ही बाई कशाला थांबली म्हणून मी त्यांना वाचवायसाठी माझा जीव घातला. बापरे, म्हणजे दुसऱ्या बाईला वाचवायला गेली आणि तो शॉक यांना बसला आणि 2 मिनिटात हे पूर्ण भाजून गेले. म्हणजे पूर्ण हात भाजले तुमचे. हा, ते हात दोन्ही हात कट करावे लागले. तेव्हा माझं 2 हाताचं इच्छा होती म्हणून ते घेतलं. तिला आवडले माझे हात म्हणून घेतले. काय ह्या भावना आहेत. पण माझं जिंदगी कशाला मी देवाला पण मी श्राप देऊ शकत नाही. जे माझ्या नशिबात होतं ते झालं म्हणायचं. पण तेव्हा सुनीता तुम्ही प्रेग्नंट होतात का? हा, पोटामध्ये किती महिन्याच्या प्रेग्नंट होत्या? 7 महिन्याचं. म्हणजे वर्षाची 7 महिन्याची प्रेग्नंट असताना तिच्यावर आपण म्हणतो ना दैवानं घातला आणि तिचे 2 हात गेले. पहिला माझं लग्न झाल्यावर वर्षभरातच करंट लागलं. मुलगी पोटात होती. त्याच्यानंतर मी माझ्या आई वडील मी कुठं जाईल म्हणून परत नवऱ्याकडेच पडून राहिली होती. त्यांना दुसरी बायको केल्यावर मला काही बघितलं नाही, सांभाळणं नाही. तुझ्या समोरच. हा, बापरे. त्याच्यामुळं मी जाऊ दे आता, त्यांचं काय करायचे, मन माझ्यावर नाही तर काय करणार. तिलाही जगू दे, मलाही जगायचं. कुठेतरी तेव्हा मला
काहीतरी कशा रूपमध्ये येऊन पण मला मदत करेन तसं मी राहील, किंवा माझी परिस्थिती कशा घेऊन जाईल तसं मी राहील. तेव्हा असं वाटलं नाही की आता आपलं जगात कोणी नाहीये, आता हे सगळं सोडून द्यावं किंवा आत्महत्या वाटलं कर पण सर, वाटलं? वाटलं होतं. पण आता मला एक विचार अजून आला की माझ्या पोटातलं अजून एक बाळ पण आहे, अजून मी प्रेग्नेंट आहे. म्हणजे आता दुनियामध्ये माझ्यामुळं 2 लेकरं जर जीवन जगून दुनिया बघत असलं तर त्यांच्या आत्महत्या कशाला करायच्या. आणि पुन्हा आयुष्याची लढण्यासाठी ती जिद्दीनं उभी राहिली. ही खरं हवा पाहिजे मला वाटतं वर्षाची. आपण खरीच हवा हवी. पण तू सुनीता काळजी करू नको, आम्ही नक्की तुला मदत मिळवण्यासाठी मी तर म्हणते मला प्रयत्न करू. एक काम भेटलं तर लय भारी होईल सर. काय की मेहनतीवर जगावं माझी बघा. इच्छा आहे. महिन्याला पेन्शिल येते, 1001 रुपये ती पेन्शिल. पेन्शन कशी येते तुला, कोणाकडनं, म्हणजे नवऱ्या? संजय गांधीचं म्हणून हा. हा, ते येते. संजय गांधी निराधार योजनेतून हा. मिळत ते असतात 1000 रुपये येते. 1000 मिळतात. आणि आता 2 महिने पूर्ण मी 2000 रुपये पेन्शिल केले अजून. अरे वा, चला. हा, म्हणजे आता 2 महिने झाले. कुठे बी मला नोकरी करायची. तर अशा महिलांना नोकरी ही मिळालीच पाहिजे. कारण आता आपण तिचं पाहिलं, ती कुठेही कमी हो. नाही, ती कसले काम करू शकते. 101 वेळा खाली पडले सामान तर मी 100 वेळा उचलायचा प्रयत्न केले. प्लास्टिकचा हात बी बसवले होते पण त्या हाताने मला काय जमलं नाही. त्याच्यानंतर मी हाताने सगळं थोडं हळूहळू करून सगळं काम, म्हणजे कपडे धुते, भांडी घासते, भाजी चपाती सगळं झाडून बिडून सगळं काढते. माझ्या 2 लेकराला शाळेत सोडते, आणते बी, सगळं काम करते. A to Z मला काम येते. घरकुलचं फॉर्म पण 2दा भरले पण माझं नाव नाही आलं. घरकुलचं काय आलंच नाहीये. नाही ताई, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला घर मिळण्यासाठी आणि एक आपण म्हणतो ना हक्काची अशी नोकरी मिळण्यासाठी आम्ही नक्की नक्कीच नक्की प्रयत्न करू. आणि तू तरुण आहेस. हो. अजून खूप आयुष्य पडलेलं आहे. नाही, पण आम्ही नक्की तुमच्या नोकरीसाठी कुठे- प्रयत्न करू. असं मागून खायची पण इच्छा नाही, कोणाची मदत पण नकोय मला. मी स्वतः काम करून तेच. जगेन. मी नाही, एवढं मला हीच तुमची जिद्द आणि जी तळमळ आहे ना, ती खरंच आम्हाला भावलेली आहे. ताट कण्याची ताटकण्याची बाई. जशी हवा हवाई आपली हो, आहे. हो. आणि तुला माहितीये का, हवा हवाई नावाचा आमचा चित्रपट येतो आहे. 7 त्याच्यात माझी ऑक्टोबर. खूप हो. महत्वाची भूमिका भूमिका आहे. आणि तो चित्रपट तुला दाखवणार. आता हा नवीन जो सिनेमा आता येतोय हवा हवा 7 ऑक्टोबरला. तो तुला असा इथे भावेल. तो मनाला भावेल. आम्ही फक्त सिनेमात हवा हवाई दाखवतो पण आपल्या समाजामध्ये हे अशा खूप हवा हवाई आहेत की त्यांचे कष्ट आणि त्यांच्या अडचणी पाहिल्यानंतर वाटतं की आपल्या अडचणी काहीच नाहीये. खरंच. आणि अशा कणखर बाणाच्या स्त्रिया महिला बघितलं की असं वाटतं की या खरं आपल्या आदर्श